केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। रामभक्त हनुमंताचा जन्मोत्सव ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। कोलगाव झिरंगवाडी येथील डोंगर माथ्यावर असणारा सुक्या तळ्याचा मारुती हा स्वयंभू आहे। जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या या मारुती मंदिरात भक्तिभावानं हनुमान जन्मोत्सव उत्सव साजरा करण्यात आला। चहूबाजूंनी डोंगर, पायथ्याला लोकवस्ती आणि मध्यभागी असणाऱ्या डोंगराच्या शिखरावर असणारा स्वयंभू मारुती। डोंगर माथ्यावर असणारा मारुती सुक्या तळ्याचा मारुती म्हणून परिचित आहे। जागृत देवस्थान असणाऱ्या हनुमंताचं दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक डोंगर सर करून मंदिरात जातात। दराखोरांचं कोकण आणि ह्या दराखोरांच्या कोकणातली देवस्थानं ही तेवढीच महत्त्वाची आहेत। आज श्री हनुमंताचा जन्मोत्सव संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा होतोय। कोकणात सुद्धा अशी अनेक देवस्थानं हनुमंताची आहेत। सावंतवाडी तालुक्यात प्रत्येक ठिकाणी आपल्याला हनुमंताचं देवस्थान दिसतं। असंच कोलगाव गावामध्ये सुक्या तळ्याचा मारुती म्हणून एक मारुती खूप सुप्रसिद्ध आहे। तुम्ही पाहत असाल तर डोंगरामध्ये हा मारुती आहे। आता आम्ही पायथ्याशीच आहोत, थेट पाहूया डोंगरावरचा हा मारुती। हनुमंताचं देवस्थान आहे। आज संपूर्ण भारतात देशभरात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते। प्रत्येक ठिकठिकाणी आपल्याला रामाचा भक्त असणाऱ्या हनुमंताची देवस्थानं पाहायला मिळतात। खूप मोठ्या प्रमाणात हा हनुमंताचा उत्सव होतो। याच निमित्त आपण आलो होते कोकणातल्या अशा ह्या डोंगरामध्ये ज्या ठिकाणी सुक्या तळ्याचा मारुती म्हणून जो जागृत मारुती आहे त्याच्या दर्शनासाठी। या उत्सवासाठी मेहनत घेते ती वानर सेना। महाप्रसादासाठी लागणारी साधन सामुग्री, पिण्याचं पाणी डोंगराच्या शिखरावर पोहोचवण्याचं काम ही वानर सेना करते। यासाठी लागणारी ऊर्जा हनुमंतच देतो अशी भावना हे सेवेकरी व्यक्त करतात। डोंगराच्या शिखरावर उंच खडपाच्या शेजारी हा स्वयंभू मारुती आहे। येथील वाघगुहा,
शालिग्राम समाधी आणि डोंगरात असणारी विहीर अर्थात सुकतळ हे सर्व पाहता शेकडो वर्षांपूर्वी तप केलेल्या तपस्वींच्या वास्तव्याचा जणू भासच होतो. अख्खा डोंगर चढल्यानंतर डोंगराच्या शिखरावर असणारं हे स्वयंभू पवनपुत्र हनुमंताचं हे देवस्थान, अगदी जागृत असं हे देवस्थान. या देवस्थानाकडे पाहिल्यानंतर जसा आपण पहिला उल्लेख केला की कोकणातल्या दऱ्याखोऱ्यांमध्ये असणारी देवस्थानं आणि या देवस्थानांच्या मागे असणारा इतिहास, त्याच्या आख्यायिका ह्या खूप मोठ्या असतात. असंच हे एक देवस्थान या ठिकाणी आहे. आपल्यासोबत इथले हनुमंताचे सेवेकरी आहेत. आज जन्मोत्सव संपूर्ण देशभरात साजरा होतोय. रामभक्ताचा हा जन्मोत्सव, अगदी रामापेक्षा भक्ताचा उत्सव अगदी मोठ्या धूमधडाक्यात मोठ्या उत्साहात होतो. त्यामुळे भक्ताची ख्याती केवढी असते ही आजच्या ह्या दिवसानिमित्त आपल्याला दिसून येते. आपल्यासोबत इथले सेवेकरी श्री परब आहेत. काय सांगाल, कोलगाव झिरंगवाडी इथला सुक्या तळाचा मारुती म्हणून या जागृत मारुतीकडे पाहिलं जातं. स्वयंभू हे देवस्थान आहे. हे नाव नेमकं कसं पडलं आणि काय आख्यायिका या मारुती मागे? इथे फार मोठी ही तपस्व्यांची स्थान आहे, तपस्व्यांची जागा आहे. इथे ऋषीमुनी होऊन गेले. एवढी त्यांची शक्ती होती की सावंतवाडीत जेव्हा हाहाकार पाण्यासाठी माजला तेव्हा तळवण्याचे भारती महाराजांनी इथले समर्थ पित्रे स्वामी महाराज आणि इथले बाकी तपस्वी होते, त्यांनी जाऊन तिथे सावंतवाडीला जिथे पाणी नव्हतं तिथे आपला त्रिशूळ मारून त्यांनी पाणी दिलेलं आहे आणि ते अजूनही आहे तिथे. त्याला कधी मरण नाही, असं जीवन देणारं असं हे इथलं हे स्थान आहे. आता इथे मोठ्या मोठ्या तपस्व्यांनी फार मोठी तपश्चर्या केली आणि त्यांची समाधी म्हणजे पादुका इथे आहेत. आता त्यांची एवढी योग्यता मोठी होती की त्यांच्या कृपा आशीर्वादाने मागच्या त्या मोठ्यात मोठ्या दगडाचा एक तुकडा खाली पडला तो दगड बाजूला आहे गेलेला, परंतु जिथून तो पडला त्या ठिकाणी स्वयंभू अशा मारुतीचं आकार आहे आणि तो बोलका आहे. निश्चितपणे कोणीही जर आला दर्शनाला तर तुमच्या भावना तो ओळखू शकतो, किंबहुना त्याच्याकडून तुमच्या पण भावना जागृत होऊ शकतात. आणि इथे मारुतीचं स्थान हे जागृतावस्थेमध्ये आहे, प्रत्येकाला भास होऊ शकतो, इतकी इथल्या ह्या स्थानाची ताकद आहे. आता सुकतळ म्हणण्यामागचं कारण आजूबाजूला कुठेही पाणी नव्हतं आणि म्हणून सुखसुकाट होता, परंतु त्यातल्या त्यात थोडंसं पाणी होतं, ते सुकतळ म्हणून त्याला नाव पडलं, अशी थोडीशी आख्यायिका. आणि ह्याला संस्थानिक स्थानापासूनचं महत्त्व आहे. जसं की इथे पहिल्यांदा जे कोण सेवेकरी असायचे त्यांना मानधन दिलं जायचं संस्थांच्या बाजूने. इथे पित्रे महाराज रामचंद्र पित्रे त्यांनी गेली कित्येक वर्ष एकच त्यांचं काम होतं की बुवा इथे यायचं, देवाची सेवा करायची हनुमंताची आणि खाली जायचं. तिथे बाजूलाच आमचं मठ पण होता आणि तिथे पण मोठं स्थान आहे, शालिग्रामाचं स्थान आहे. त्या शालिग्रामाची सेवा करायची, इथे राहायचं आणि ते गायी पालन करायची, एक नाही तर दोन, जास्त नाहीत. आणि मात्र काय आलं, त्यांची राहण्याची गैरसोय होती म्हणून संस्थानिकांनी त्यांना कोलगाव कासारवाडी सध्या म्हटलं जातं तिथे 5 एकर जमीन इमानात दिली आणि त्यांचे आज वंशज तिथे राहतात सुखासमाधानाने. आता हे एवढे मोठे झाले, परंतु त्या काळात थोडासा दुर्लक्ष झाला होता, त्यांच्या वंशजांना ते समजलं नाही. त्यांच्यासाठी तिथे एक समाधी बनवलेली आहे, पण ती दुर्लक्षित झाल्यामुळे 1993, 95, 96च्या दरम्यान आमची तिथे नियुक्ती करण्यात आली. ह्या सगळ्यांना जागे त्यांचे जे वंशज आहेत प्रसाद पित्रे त्यांना जागृत करण्यात आलं आणि त्यालाही कारण त्यांचीच एक गंगा भागीरथी काकू आम्ही म्हणतो त्यांना, त्यांच्यामुळे ते झालं. आता इथे यायला कारण खरं म्हटलं तर त्यांची सेवा, तिथे सेवा षोडशोपचारी झाली. सगळ्यांनी तिथे पण भरभरून कासार मंडळींनी इतकी मदत केली, पित्रेंनी आपलं त्यांचं स्थान आहे त्यांनी पण तेवढं सहकार्य केलं. आणि मग हा एवढा मोठा बुवा कोण कसा पित्रे झाला तर त्याची ही इथली सेवा असं पुढून मागे आलो आणि ह्या स्थानाचं महत्त्व आता सगळ्यांना कळलं. आता इथे हा आडणेकर तुमच्या बांबुळीच्या हॉस्पिटलमध्ये मृत म्हणून जाहीर केला होता. ॲम्ब्युलन्स घेऊन गेले डेड बॉडी आणण्यासाठी, परंतु हे महाराज उठून बसले. कशाला? त्याला हनुमंताचं चित्र दिसलं आणि ते जिवंत अजूनही आहेत, ते स्वतः कधी कधी सांगतात. बरं, आणि हे हकीकत आहे. आम्ही मग 5 वाजता ह्यांचे बाबा चिंतामणी पित्रे आलो, हनुमंताला प्रसाद दाखवला, त्यांना नेऊन दिला. अशी अनेक प्रकार इथे आहेत. इथे चोराला चोरी करायला परवानगी नाही किंवा तो अडला जातो, बाहेर जाऊ शकत नाही. इथे मोठीशी काय प्रॉपर्टी नाही आहे, परंतु ह्या जमिनीचा मूळ मालक मात्र दुसरा आहे. त्याच्यासाठी काय करायचं, त्यांचा कधी विरोध नाही. पण ह्या सेवेसाठी सगळे
निरपेक्ष अशी सेवाभाव करतात. आता एवढा मोठा कार्यक्रम झाला, इथे पैशांची काही गरज नाही. कोणी तांदूळ दिले, कोणी डाळ दिली, कोणी भाजी दिली, आणि सगळे आता भटजी इथे येतात, भटजी म्हणून येत नाहीत, व माझा इथे काहीतरी सेवाभाव आहे ह्या नात्याने इथे येतात. बाकी आता कासार मंडळ म्हणजे कोणाची काही अपेक्षा न धरता ती इथे येतात, आणि हनुमंत ह्या सगळ्या सेवेकरणाऱ्या किंवा जो जो कोणी इथे येतो, जी जी सेवा करतो, म्हणतात ते काय, यादृशी भावना यश्य सिद्धीर भवती तादृशी, अशा प्रकारची कृपा आशीर्वाद हा हनुमंत देतो. आणि आमच्या सगळ्यांचा शब्द तो जशाच तसा ठेवतो आणि त्याची ताकद वाढवतो, असा हा हनुमंत आहे. नक्कीच आपल्यासोबत कोलगावचे मानकरी आपल्यासोबत आहेत. सातेरीचे मानकरी चंदन धुरी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, या देवस्थानाचा जीर्णोद्धार जो आहे तो 90च्या दशकात झालाय, त्याची पाठी पण इथे आहे. अगदी सावंतवाडी शहर असेल, कोलगाव गाव असेल, या दोन्ही गावांच्या मध्यवर्ती ठिकाणी हा डोंगर आहे, आणि समोरच डोंगर रांगा आहे, आणि त्यामध्ये हा डोंगर आहे. तर काय सांगाल? आताच परब साहेबांनी सांगितलंय की हा मारुती जो आहे हा नवसाला पावणारा मारुती आहे. आणि मी इतकी वर्ष आम्ही कोलगावमध्ये राहतोय, पण ह्या वर्षी आमचे अण्णेकर बोलले की तुम्ही दरवर्षी इकडे या म्हणून. पण वर चढता चढता आता आपण बघितलंय की तसं सोपं नाही आहे. पण आम्ही सुद्धा परमेश्वराचं नाव घेऊन एक म्हटलं देवाचा म्हटलं आशीर्वाद घेऊया. आणि खरोखर इथे येऊन आता जर बघितलं तर सर्व माणसं जी आहेत ही अतिशय चांगल्या रीतीने सेवा करतायत. आणि एवढे खालून एवढं सामान आणणं, सर्व जेवणाचं सामान किंवा इतर सर्व जी इथे बायका आहेत, मुलं आहेत, सर्व आपले भटजी आहेत आणि इतर सर्व जे लोक आहेत या वाडीतील, ते खरोखरच अतिशय चांगल्या रीतीने इथे सेवा करताना दिसत आहेत. आणि यापुढे सुद्धा अशीच परमेश्वराने, हनुमंताने सगळ्यांना चांगली बुद्धी देऊन, यापेक्षा सुद्धा त्या सगळ्यांकडे उत्तर भरभराट जाऊन अशी त्यांनी चांगली सेवा सगळ्यांकडून करावी, असं मला या ठिकाणी वाटते. नक्कीच पितरे पण आपल्या सोबत आहेत. खरं म्हटलं तर एवढा उंच डोंगर आणि त्याच्या शिखरावर येणं, आणि ही जी वानर सेना म्हणजे हनुमंताची दिसते इथे, कशी काय शक्य होतं हे सगळं? कुठून येते ही ऊर्जा? नाही, हा तर बघायला गेलं तर हनुमंताचाच प्रसाद किंवा त्याचीच कृपा आहे की तेच ताकद देतात आणि सगळ्यांनाच बुद्धी देतात की जेणेकरून एकजुटीने, एकमताने आणि कुठलाही वादावाद नव्हता किंवा कुठलीही अपेक्षा न ठेवता हनुमंताची सेवा करावी, ही त्यानंच दिलेली ताकद आहे. नक्कीच आपण पाहतोय की अनेक मंडळी आपल्या सोबत इथे आहेत. मगाशी ज्यांचा उल्लेख झाला, अगदी बांबोळी सारख्या ठिकाणी पण गेल्यानंतर म्हणजे पुनर्जन्मच त्यांना लाभलाय. हनुमंताच्या कृपेमुळे हा पुनर्जन्म लाभल्याचं म्हणतात. अडणेकर आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, त्यांनी जे सांगितलं त्याबद्दल तुमची काय भावना? बरोबर आहे, त्यांनी सांगितलेले बरोबर आहे, काही चुकीचं काही नाही. बाकी आणि काय बोलू शकत? नक्कीच ज्या भावना व्यक्त केल्या त्यातनंच जे सांगायचं आहे त्यांनी सांगितलेलं आहे. समोरच हनुमंत आपल्याला पाहायला मिळतो. आणि यात महत्त्वाचं म्हटलं तर अगदी यंग जनरेशन म्हणजे जे युवक आहेत ते पण आपल्याला तेवढ्याच भक्तिभावानं या हनुमंताची सेवा करताना दिसत आहेत. काय सांगाल, ही सगळी तरुण पिढी इथे आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही इथे काम करता, आणि आज जयंतीनिमित्त जेव्हा आपण मोठा उत्साह साजरा करतो त्यावेळी तुमची भावना काय? खूप खरं सांगायचं तर इथे आल्यानंतर एक ऊर्जा निर्माण होते, कारण हा हनुमंत आम्हाला एवढी ताकद देतो की असं वाटतं की आपल्यामध्ये एक जोश येतो आणि वाटतं हा बाबा आपण हे इथलं आवडीने आम्ही आवडीने एकत्र येऊन ही सेवा करतो हनुमंताची. नक्कीच शक्तीची देवता म्हणायला हरकत नाही हनुमंताला. भक्त कसा असावा हे हनुमंताकडे पाहिल्यानंतर आपल्याला शिकता येतं. आज हनुमान जयंतीनिमित्त संपूर्ण देशभरामध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे, पण सावंतवाडीत, कोलगावमधल्या, झिरंगवाडी इथल्या या सुक्या तळ्याच्या मारुतीवर देखील त्याच पद्धतीचा उत्साह आहे. अगदी या ठिकाणी येणंच हा एक म्हणजे खडतर प्रवास आहे. इथपर्यंत पोचणं प्रत्येकाच्याच नशिबात ते नसतं, आणि ज्यांच्या नशिबात असतं म्हणजे मारुतीच ठरवतो की त्यांना इथे कोणाला आणायचं, आणि ते भाग्य सगळ्यांच्याच नशिबात नसतं. असा हा मारुती. कोकणात अनेक अशी देवस्थानं आहेत जी कोकणातल्या दऱ्याखोऱ्यात पाहायला मिळतात. इथे प्रत्येक ठिकाणी आपल्याला विविध अशी आख्यायिका पाहायला मिळते. अशीच आख्यायिका ही कोलगावच्या सुक्या तळ्याच्या मारुतीची पण आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रसाद कदमसह विनायक गावस, कोकण सब लाईव्ह, सावंतवाडी. श्रीराम जय राम, जय जय राम, श्रीराम. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईनचं YouTube चॅनल.